हनुमान जयंती निमित्त आज खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा हे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात हनुमानाचं चालीसेचं जे आहे ते पठन करणार आहे. आपल्यासोबत याच विषयी अधिक बोलण्यासाठी खासदार नवनीत राणा स्वतः आहेत. तुमचा आज वाढदिवस आहे. सर्वात प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हनुमान जयंतीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. काय नेमकी तयारी आज केली आहे काय सांगाल? मला असं वाटतं पहिले तर आपण जयंती ना मानताना आपण जन्मोत्सव साजरा करतोय, कारण की एक असे देव आहे जे आजही आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये आपला प्रतीक सोडतात आहे. तर आपण जन्मोत्सव साजरा करतोय आणि दरवर्षीप्रमाणे मागची वर्षाची जर आठवण आपण सगळ्यांनी ठेवली तर खूप काही वेगळी विचित्र आठवण तर आपण पाहिली त्या पिरियडमध्ये पूर्ण देशाने पूर्ण विश्वाने हे विषय महाराष्ट्रामध्ये होताना पाहिलं होतं. पण दरवर्षीप्रमाणे आम्ही जे हनुमान चालीसाचं पठण करतो 3 दिवस अगोदर आणि ज्या दिवशी जन्मोत्सव असते त्या दिवशी सुद्धा. अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ऍसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन. आणि त्याप्रमाणे आजही सुद्धा करत आहे आणि लोकांचा उत्साह आमचे पूर्ण जिल्ह्यातून बाहेरचे लोक जे उत्साहातून फोन करतात आहे काय करताय कसे करताय आणि त्यांची येण्याची जी इच्छा, तर मला वाटते की हा यावेळी थोडासा विश्वास ही सुद्धा आहे की जे मागच्या वेळीच मागच्या वर्षी जी घडला जे उद्धव ठाकरेचे जेव्हा मुख्यमंत्री होते आणि ज्या पद्धतीने त्यांनी रिॲक्ट केले होते प्रत्येक गोष्टीबद्दल, त्यावर्षी तो सगळं काही होणार नाही आणि चांगल्या पद्धतीने हसता खेळता हनुमान चालीसाचं पठण होणार आहे आणि जन्मोत्सव चांगल्या पद्धतीने आपण साजरा करू शकतो. यावेळेस जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी झाली, हिंदू शेरणी म्हणून तुम्हाला समजल्या जाते. ज्यांनी बॅनर लावली, ज्यांनी मला या पद्धतीचं नाव दिलं त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते. पण मला वाटते लढणारे लोकांचे जे सत्तेसाठी लढतात पुढे येऊन आपले धर्माचे आपले विचार बाहेर येऊन मोकळेपणाने ठेवतात त्यांना लोक काही ना काही शब्दांनी नवीन पद्धतीने ते मानतात. तर त्या पद्धतीने मला नाव दिलं तर मला त्याच्यात हे नाही, पण मला जे माझे विचार आहे मी नेहमी लोकांसमोर ठेवत आलेली आहे आणि त्याच पद्धतीने लोकांनी मला साथ दिली आशीर्वाद दिला. तर आजही सुद्धा आज कुणाला ही भीती नाही आहे की हनुमान चालीसा पठण केल्यानंतर कोणाला जेलमध्ये टाकन की कोणाला लॉकअपमध्ये टाकन, कोणाला पाणी देणार नाही, कोणाला चांगल्या पद्धतीने तिथे विचारपूस करणार नाही. लोकप्रतिनिधी याचा अर्थ काय आहे, आज त्या लोकप्रतिनिधी कोणालाही ही भीती नाही आहे की आपण जर देवाचं नाव घेतलं तर महाराष्ट्रामध्ये कोणी कोणाला देशद्रोह म्हणून घोषणा देईल आणि देशद्रोह म्हणून त्यांच्यावर कलमा लागेल. नक्कीच पुनश्च तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ह्या होत्या नवनीत राणा. आता महाराष्ट्रात कुणालाही भीती नाही आणि कुणावरही देशद्रोहासारखे कलम लावणार नाही अशी भावना नवनीत राणा यांनी बोलून दाखवल्या. व्हिडिओ जनरी सागर ताडे समी अनिरुद्ध दवाडे झी मीडिया अमरावती. लाल मातीतली कुस्ती म्हणजे 24 तास.